दोन्ही संघ नाही का पण नोंद घ्यायचे. पहिल्या षटकाला प्रारंभ सुरुवात आघात सलामी गोलंदाज सज्ज होतो साई कृपा डुंगिया संघाचा अंकुश. स्ट्राईक रोटेट करतोय राजू. पहिला चेंडू सुंदरसा चेंडूला ड्राईव्ह केलाय चेंडू मिडापवरून मिडावरून चेंडू लॉंगॉनला येतो. एक धाव अजित करण्याची संधी प्राप्त होते फलंदाजाला. अनिल त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण अतिशय चांगलं करतोय. या एक धाबेने वीर तानाजी दापोळे संघाचा खातोगड संघाचा श्रीगणेश होतोय. धावसंख्या होती बिनबाद एक. वेळेच्या संदर्भात प्लीज आपण आम्हाला सहकार्य करायचं आहे. पंच आपणास विनंती असेल चालू सामना 3 षटकांचा आहे त्यासाठी आपण 15 मिनिटाचा अवधी सेट करायचा आहे. पुन्हा एकदा गोलंदाज अंकुश. आता मात्र स्ट्राईक रोटेट करण्याची संधी असेल ती माणिक याला. संघाचा संगणक आहे उत्तम फलंदाज आहे चांगली बॅटिंग लॅनअप आहे. चेंडूला सुंदरसा फ्लिक केलं जातं चेंडू मिडवीकडला जातोय. वन बॉन्स पहिल्या टप्प्यावर चेंडूला कलेक्ट केलं जातं राकेशद्वारा. अतिशय दमदार क्षेत्ररक्षण आपण राकेशद्वारा पाहतोय. दोन धाव मात्र अर्जित दोन धावणी संघाची धावसंख्या बीरता आणि दापोड्या संघाची बिनबाद 3. पुन्हा एकदा अंकुश लेफ्ट हँड राऊंडचा मारा करतोय. स्ट्राईक रोटेट करतोय माणिक. आता मात्र सुंदर फेक अतिशय अप्रतिम चेंडू ऑप्शनच्या थोडासा बाहेरचा चेंडू. चेंडूला हलक्या बॅटने मारण्याचा प्रयत्न चेंडू आणि बॅटमध्ये मात्र संपर्क नाही आहे. निर्धाव चेंडूची सांगता धावसंख्या होती स्थिर आहे. धावसंख्या ती 3 बिनबाद 3 पहिले षटक प्रगती पथावर. निर्धारित 3 षटकांचा सामना आहे. पुन्हा एकदा अंकुश अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी करतो आपल्या संघासाठी. अंकुश लेफ्ट हँड राऊंडचा मारा करतोय. फलंदाज थोडासा स्टेप आउट झाला होता पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न चेंडू आणि बॅटमध्ये मात्र संपर्क नाही आहे. मित्र फटका मारण्यासाठी तुमचं टायमिंग तुमची नजर या गोष्टी अत्यंत फार महत्त्वाच्या असतात. थोडासा अंदाधुंदी खेळण्याचा प्रयत्न होता. फलंदाज स्टेप आउट झाला होता आणि फलंदाजच्या बॉडी लँग्वेजला परखून टाकलेली चेंडूची फेक आपण पाहिलीत. निर्धाव चेंडू जातोय धावसंख्या स्थिर आहे. पहिल्या षटकाचा खेळ चालू आहे. वीर तानाजी दापोडे संघाची धावसंख्या ती बिनबाद 3. आतापर्यंत 4 चेंडूंची फेक झालेली आहे. पुन्हा एकदा अंकुश. आता मात्र स्लोवन डिरवी लो फुलटा चेंडू आपण पहिला ऑप्शनच्या थोडासा बाहेरचा चेंडू हलक्यात बॅटिंग चेंडूला खेळला जातो चेंडू शॉर्ट थर्डमॅनला जातोय. एक धाव अर्जित धावसंख्या 4. पहिल्या षटकाचा विचार केला तर एक चांगली सुरुवात दमदार सुरुवात उत्तम सुरुवात पॉझिटिव्ह सुरुवात असेल ती साई कृपा डुंगिया संघाचा गोलंदाज अंकुश याची. नावाप्रमाणे धावांना अंकुश ठेवतोय. अतिशय उत्कृष्ट गोलंदाजी अंकुशाची. पुन्हा एकदा अंकुश लेफ्ट हँड राऊंडचा मारा करतोय. आता मात्र चेंडूला हलक्यात बॅटने फक्त ड्राईव्ह केलं जातं. अनिल अतिशय चांगले क्षेत्ररक्षण करतोय. 2 धावा अर्जित केले जातात. रनिंग बिटवीन सुंदर आहे. ज्या ठिकाणी एक धावा तिकडे 2 धावा कन्वर्ट केले जातात. थोडंसं क्षेत्ररक्षण चांगलं झालं होतं. फेक मात्र थोडीशी उशिरा झाली होती. आणि 2 धावा अर्जित 2 धावा संघाची धावसंख्या होती ती 6. एक संत सुरुवात खराब सुरुवात निगडीत सुरुवात वीर ताणी दापोडे संघाची. कारण की पहिल्या षटकात आपण खेळ पाहिला जरी कुठला गडी बाद नसला तरी मात्र संघाची धावसंख्या ती फक्त आणि फक्त 6. आता मात्र दुसऱ्या षटकाला प्रारंभ होतोय आणि संघातील सर्वात महत्त्वाचा स्ट्रायकर गोलंदाज एक्सप्रेस डिलेवरी डुंगा एक्सप्रेस जितू वेगमान गोलंदाज आहे. जितू आणि ह्या ठिकाणी मात्र चेंडूला फोर्स केलाय. चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक खाली धनान कुठल्या प्रकारची चूक नाही आहे.
अतिशय उत्तम चेंडूला कलेक्ट केले जात आघाडीचा फलंदाज बाद होतोय माणिक. आता मातनिक मात्र या ठिकाणी थोडीशी निराजन कामगिरी करतोय. नेक्स्ट फलंदाज जातो श्याम. पुन्हा एकदा गोलंदाज गुंच्या मार्गावर बोळ्यावर पंचांकडे गाठ घेतोय. जितू स्ट्राईक रोटेट करतो राजू. या ठिकाणी बॅक टू बॉलर असा मारा केला होता आपल्या फॉलो थ्रो मध्ये चेंडूला कलेक्ट केलं गेलो होत. निश्चितच सुवर्ण संधी होती धावचीत बाद करण्याची या ठिकाणी. नशीब अतिशय बेहतर आपण पाहतो त्या फलंदाजाचं. आज अमर कासने या संघाचं आउटस्टँडिंग जबरदस्त आहे. पुन्हा एकदा जितू थोडासा इन्स्टा स्ट्रोक आपण पाहतोय चेंडू हवेमध्ये. चेंडू जागेवर राहतोय. एकच धाव या एका धाव्याने संघाची धावसंख्या 8. दुसऱ्या षटकाला प्रारंभ आहे. सुरुवात एगास आहे. 3 षटकांचा निर्धारित सावडा मात्र साजेशी कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळत नाही ती वीरतरणा दापोळ्या संघाकडनं. सामन्यामध्ये जर आव्हान द्यायचं असेल तर थोडंसं अटॅक क्रिकेट अग्रेसिव्ह क्रिकेट हायलाईट क्रिकेट खेळावं लागेल. हनामारीचा खेळ. चेंडूला क्रॉस द लाईन खेळलं होतं. चेंडू वायडीश लॉंगॉनला जातोय. खरं तर चेंडूला थोडंसं ऑन द ऑफ खेळण्याचा प्रयत्न करावा होता फलंदाजाने कारण ऑफ साईडच्या बाहेरचा चेंडू आपण पाहिलात. चेंडूला ऑन दी ऑन केलं होतं आणि चेंडू वाडी श्लोंगानला जातो. उत्तम क्षेत्रक्षेत्र इकडे तैनात होतं. फटका मारण्यासाठी फटक्याची ठेवण फार महत्त्वाची असते. चेंडू जर ऑफ साईडचा असेल तर आपण ऑन दी ऑफ खेळणं फार गरजेचं असतं. बाद होणारा फलंदाज राजू याला पाहतो आणि राजू बाद झाल्यानंतर मात्र फलंदाजीसाठी जातोय मनोज. हा एक उत्तम फलंदाज आहे. संघाची धावसंख्या अजूनही स्थिर आहे. धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या ती फक्त आणि फक्त 8. दुसऱ्या षटकाला प्रारंभ आहे. आतापर्यंत 4 चेंडूंची फेक झालेली आहे. फक्त 2 धावा अर्जित करून 2 गडी बाद केलेले आहेत जितू याने. एक उत्तम गोलंदाजी आपण जितू द्वारा पाहतोय. पुन्हा एकदा गोलंदाज जितू राईट आर्म ओव्हरचा मारा. या ठिकाणी बॅक टू बॉलरचा मारा केला होता आपल्या फॉलो थ्रोमध्ये चेंडूला कलेक्ट केलं जातं. बघूया फेक उत्तम होती. 2 धावा अर्जित होतात. 2 धावांची संख्या धावसंख्या होती ती 10. दुही रँकमध्ये प्रवेश होत आहे ते वीर तानाजी दापोड्या संघाचं. पुन्हा एकदा जितू अंतिम चेंडूची मला वाटतं फेक बाकी असावी. या ठिकाणी चेंडूला थोडंसं क्रॉस द लाईन खेळून काढलंय. बघूया हेमंत. आणि फलंदाज मला वाटतं या ठिकाणी धावचीत बाद होतोय. श्याम एक धाव अर्जित केली जाईल. एक धावणे सांगा धावसंख्या होती 11. 2 षटकांच्या समाप्तीनंतर परिपूर्ण बॅकफुटवर आपण पाहतो वीर तानाजी दापोड्या सांगायला उत्तम सुरुवात असेल ती साई कृपा डुंगिया संघाची. नाणेफेक जिंकल्यानंतर साई कृपा डुंगिया संघ मित्र या ठिकाणी क्षेत्ररक्षण स्वीकारतोय. अतिशय चांगली सुरुवात आहे. मात्र फलंदाजी करताना थोडीशी निराशजनक कामगिरी वीर तानाजी दापोडे संघाची कारण की 2 षटकांच्या समाप्तीनंतर मित्र धावसंख्या ती फक्त आणि फक्त 11. 5.50 सरासरी आहे. आता मात्र किरण गेला ना. नितीन जातोय.
अंतिम षटक प्रगती पथावर शेवटचं अखेरचं निर्माणीचं डावाचं पारीचं आणि गोलंदाजी दुरामा संभालतोय महाराष्ट्र पोलीस कर्मचारी राकेश. राकेश अतिशय सुंदर पेक अतिशय प्रथम चेंडू आपण पाहिला. हलकीशी बॅट घेऊन चेंडू एसट्यांच्या मागं निश्चित गॅदर करता आला नाही आहे. फलंदाजाने पॉपिंग क्रीज सोडली होती, निशाणा मात्र व्यवस्थित साधता आला नव्हता तो एसटी रक्षक विनोद याला. मात्र निर्धाव चेंडूची सांगता धावसंख्या स्थिर आहे, तिसरे षटक प्रगती पथावर आहे आणि वीर तानाजी दापुडे संघाची धावसंख्या मित्र आपण पाहतोय फक्त आणि फक्त 3. या ठिकाणी मात्र चेंडूवर मोठा पाटका, चेंडू हवेमध्ये, शतरक्षक खाली वाटा, झेल सोडला जातो, जीवदान दिलं जातं, आयुष्य मानभवाचा आशीर्वाद मिळतो आणि चेंडू मात्र सीमाच्या बाहेर जाणारा चौकार आपण पाहतोय. कॅच विन द मॅच, घ्या कॅच आणि जिंका मॅच असं समीकरण क्रिकेटमध्ये नेहमीच आपण पाहत असतोय. मात्र या ठिकाणी अतिशय खराब शतरक्षण पाहिलं धनंजय दोरा, झेल सोडला जातो, जीवदान दिलं जातं आणि चेंडूही मात्र सीमाच्या बाहेर जातोय. चार धावांनीशी आता मात्र थोडंसं कमबॅक होतोय वीर तानाजी दापोडे, संघाची धावसंख्या होती ती 15. अजूनही चार चेंडूंचा खेळ बाकी आहे, काही होऊ शकतं. आता मात्र सुरेख पेक अतिशय अप्रतिम चेंडू, एसट्यांचा वेध घेतोय चेंडू, त्रिफळाचित फलंदाज बाद होतोय मनोज. नेक्स्ट फलंदाज हेमंत जातोय. प्रत्येक पेलीस सलामी लागणार फलंदाज, आता मात्र एक उशीर या ठिकाणी येतोय, याचं गणित मात्र समजू शकलं नाही आहे. अजूनही 3 चेंडूंची फेक बाकी आहे. हेमंत याच्याकडे चांगली ॲबिलिटी, चांगली क्षमता आहे ती मोठ्या फटक्यांची. चेंडूला सुंदरसा ड्राईव्ह केलं जातं कार्पेटसाने, चेंडू मिडानून लॉंगॉनला येतोय, अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण अनिलद्वारा, एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेचा प्रयत्न सहजगत्या केला जातोय, 2 धाव अर्जित. या 2 धाव्याने संघाची धावसंख्या होती ती 17. पुन्हा एकदा राकेश. या ठिकाणी मात्र चेंडूवर मोठा पाटकाय बघूया, कॉलिंग केलं जातं, निश्चितच झेल कलेक्ट केला जातो धनंदवरा, आता मात्र चेंडूला उत्तमरित्या कलेक्ट करतोय. अतिशय उत्तम गोलंदाजी आपण राक्षस द्वारा पाहतो, आतापर्यंत 2 गडी बाद केले होते, फक्त 6 वार्जित झालेले आहेत. अजूनही अंतिम चेंडूची फेक बाकी आहे, धावसंख्या होती ती 17. 4-17. या ठिकाणी मात्र चेंडूवर मोठा फटका आहे, हेमंत चेंडू खाई बघूया, झेल सोडला जातो, जीवदान दिलं जातं, आयुष्य मानभवाचा आशीर्वाद मिळतोय, 2 धावा अर्जित आणि या तिसऱ्या धावेचा प्रयत्न असफल होतो, 2 धावा अर्जित केल्या जातील. या 2 धावांनी संघात धावसंख्या होती 19 आणि विजयासाठी 20 धावांचं एक मापक लक्ष. लो स्कोरिंग सामना प्रेक्षकांना पाहायला मिळतो, मात्र प्रेक्षक कधी कधी लो स्कोरिंगचे सामने अतिशय रंगदार आणि चुरशीचे होत असतात,
विजयासाठी जेव्हा एक दोन धावा असतात त्या निघत नाही, षटकारांनी चौकाराची जेव्हा आवश्यकता असते तो चेंडू मारला जातोय, तशीच परिस्थिती या ठिकाणी पाहतोय. लो स्कोरिंगचा सामना जरी असला तरी मात्र रंगत आणि सुरेश या सामन्यामध्ये प्रेक्षकांना बघायला मिळेल. वेलकम. वीर तानाजी दापोडे या संघाचे खंदे समर्थक एक नामांक उद्योजक रमेश जी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. आपण जर कोणा प्रेक्षकामध्ये असाल तर आपणास विनंती केली आपण मान्यवर कक्षामध्ये यायचा प्लीज. उत्तमजी पाटील आपणही मान्यवर कक्षामध्ये यायचं आहे. धन्यवाद डिझेमॅन. पुन्हा एकदा सर्व केडार रसिक उपस्थित मान्यवर सर्वांचं या स्पर्धेमध्ये मनापासून स्वागत असेल. या क्रिकेटच्या बिग शोमध्ये आपलं मनापासून स्वागत असेल. मित्र आपण पाहता स्वर्गीय वसंत उद्र्या ठाकरे यांच्या माध्यमात यांच्या नावाने या चषकाचं आयोजन आपण पाहतोय. गावदी स्पोर्ट्स रांजोली यांच्या माध्यमातून क्रिकेटचा बिग शो क्रिकेटचा महासंग्राम. वेलकम वेलकम सुनीलजी भोईर रांजुलगावचे नामांकित उद्योजक तसेच बॉडी बिल्डर आपले या स्पर्धेमध्ये मनापासून स्वागत असेल. वेलकम. तसेच त्यांच्या समेत हर्षल शेलके ही या ठिकाणी उपस्थित आहे आपलेही मनापासून स्वागत असेल. वेलकम दिलीपजी पाटील संघटनेचे विद्यमान सचिव. तर विजयासाठी मित्र आपण पाहिलं दिलीप आणि अनिली सलामी जोडी टाळ्यांच्या गजरात मैदानामध्ये रवाना होत आहे. विजयासाठी फक्त आणि फक्त 20 धावांची आवश्यकता 18 चेंडूंचा खेळ 3 षटकांच्या अंती धावसंख्येत 19 आणि विजयासाठी 20 धावांचं एक मापक लक्ष. बॅक टू नाऊन क्रिकेट पहिल्या षटकाला प्रारंभ सुरुवात आघात सलामीचा गोलंदाज हेमान
राईट मोर्चा मारा करतो, स्ट्राईक रोटेट करतो, अनिल नॉन स्ट्राईकसाठी दिलीप. पहिल्या षटकाला प्रारंभ, विजयासाठी 20 धावांचं मापक लक्ष्य. आणि पहिला चेंडू स्लो अँड डिलिव्हरी, लो फुलटा चेंडू, अतिशय सुंदर फटका आपण पाहतोय, प्रेक्षणीय फटका आपण पाहतोय, भिरकावून दिलं होतं चेंडूला, चेंडू मिडवेर सीमेच्या बाहेर जाणारा दणदणीत षटकार. पहिल्या चेंडूवर अतिशय घणागतीचा प्रहार पाहतोय, अटॅक इज बेस्ट फॉर्म ऑफ डिफेन्स, आक्रमण हे बचावाचं साधन असतं, आणि पहिल्या चेंडूवर अतिशय चांगली सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा चेंडूला क्रॉस द लाईन, थोडं साडवे बॅटने हुक काढण्यापर्यंत चेंडू आणि बॅटमध्ये मात्र संपर्क नाही आहे. उत्तम चेंडूची फेक, स्लो अँड डिलिव्हरी, लो चेंज ऑफ द पेस, थोडंसं परिवर्तन होतं चेंडूमध्ये, गती कमी केली होती, फलंदाज थोडासा अगोदर सफल झाला होता. कोण आले पुन्हा एकदा चेंडूला आता फ्लिक केलाय, चेंडू हवेमध्ये शत्रक्षा खाली, मात्र झेल सोडला जातो, जीवदान दिलं जातं, आयुष्यमान भवचा आशीर्वाद मिळतोय तो अनिल याला. धावसंख्या 10. जे लक्ष आहे ते फक्त 8 धावांची आवश्यकता आहे. चेंडू मिडन रोड लॉंगॉनला येतो, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय, आणि सहजगत्या 2 धावा अर्जित होतात, आणि या 2 धावे संघाची धावसंख्या होते ती 14. थोडासा इन्स्टा स्ट्रोक आपण पाहतो, चेंडू हवेमध्ये शत्रक्षक खाली, वाट छेल सोडला जातो, जीवदान दिलं जातं, आयुष्यमान भवचा आशीर्वाद. वेलकम संतोष, वेलकम कैलास भोईर, विद्यमान सदस्य ग्रामपंचायत पिंपलगर, वेलकम भगवानजी ठाकरे, वेलकम श्यामजी चौगुले, चेंडूला पुन्हा एकदा भिरकावून दिलं जातं, आणि चेंडू सीमरच्या बाहेर जाणारा दणदणीत षटकार आपण पाहतोय, आणि या 6 धावेने मात्र आता विजय संपादित होत आहे. ते साई कृपा डुंगे या संघाचा, हॅड लक वीर तानाजी दापोडे, अँड गुड लक साई कृपा डुंगे.